गुलमोहर आवडत नाही मला. कोणे एकेकाळी गुलमोहर खूप आवडायचा. गुलमोहर खूप आवडायचा. ऐन उन्हाळ्यात फुललेला, उन्हाच्या झळा सोसत लाल फुलांची सावली देणारा, वाऱ्याबरोबर डुलणारा, सकाळच्या उन्हातला लोभस, दुपारच्या उन्हानेच लाल झालेला, संध्याकाळची लालिमा साठवणारा, कोणत्याही प्रहरात तो भावायचा. गुलमोहर राजबिंडा वाटायचा. त्याच झाडांचा रस्ता केला. गुलमोहर खरंच खूप आवडायचा मला. त्याची फुलांनी लगडलेली अख्खी फांदी यायची खाली आणि पाहून वाटायचं तूच दिलं सारं म्हणत मातीचे जणू आला हे चरण स्पर्शायला. वाटे किती लीनता, किती शालीनता, आणि त्याची मुळे जमिनीवर अंग दाखवत बसलेली. पाहून वाटे मुळे रुततील मातीला याची चिंता लागली असावी त्याला. असा गुलमोहर खरंच खूप आवडायचा मला. त्याची गर्द संयुक्त पाने पावसाळ्यात झाडाला भारून टाकायची. फुलांना खाली उतरवत हिरवी चादर घालत जायची. लांब चपट्या शेंगा आमची तलवार बनायच्या. लहानग्यांच्या हाती शोभून दिसायच्या. त्याचं प्रत्येक रूप भावायचे मनाला. गुलमोहर खरंच खूप आवडायचा मला. फुलं फुलायची पुष्परसाविना. मधमाशीलाही जवळ घ्यायची नाहीत. बाबळीसारख्या त्याच्या शेंगा बकरीचेही पोट भरत नाहीत. बोरीचं फूल दिसत नसलं तरी मधमाशांना मत देतं. अनेक जीवांचं ते गाव असतं. गुलमोहराचं तसं काहीच नसतं, तरीही गुलमोहर खूप आवडायचा मला. एकाही पक्षाला घर बांधू देत नाही. मऊ साल सांभाळत बालगोपाळांना अंगावर खेळू देत नाही. साल एवढी गुळगुळीत साधा मुंगळाही त्यावर चढू शकत नाही. मुळे वरवर पसरणारी, जमिनीत पावसाचे पाणी न मुरवता वरचे पाणी पिऊन ओलावा संपवणारी, ऐन उन्हाच्या कडाक्यात सावलीही तो नीट देत नाही, तरीही गुलमोहर खूप आवडायचा मला. पण आज त्याचं खरं रूप कळलंय मला. तो मोठा होतो, खूप मोठा होतो. तो यायच्या अगोदर असणारे मूल निवासी, गवत, वेली अन झुडपं यांना हटवत सर्व समावेशकता संपवत तो मोठा होतो. लाल फुलाने सर्वांना वेडावतो. फक्त स्वतःच्या पिलांची काळजी घेतो. असा सर्वांना सामावून न घेणारा, जैवविविधता संपवणारा गुलमोहर पाहिला आणि त्याची फुले वाटली रक्ताने माखलेली. मुळे मातीवर दबाव टाकणारी आणि साल पकडीतून निसटण्यासाठी तेल लावलेल्या पैलवानासारखी. त्याच्या रूपात वेगळीपणा दिसू लागला. म्हणूनच आत्ता गुलमोहर आवडत नाही मला. आज गुलमोहर आवडत नाही मला.